बातमी आहे महाराष्ट्राला काळजी करायला लावणारी। महाराष्ट्रातील रेड झोन असलेल्या जिल्ह्यांमध्ये वाढ झाली आहे अशी माहिती समोर आली आहे। तब्बल 6 नवे जिल्हे रेड झोन मध्ये आलेत, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कोरोनाचा संसर्ग वाढत असल्याचं स्पष्टपणे जाणवतंय। महिनाभराच्या लॉकडाऊन नंतर महाराष्ट्रामध्ये रेड झोन वाढलेले आहेत। 15 एप्रिलला महाराष्ट्रामध्ये 11 जिल्ह्यांना रेड झोन जाहीर करण्यात आलं होतं, तर 18 जिल्हे हे ऑरेंज झोन मध्ये होते। मात्र 24 एप्रिलला नोंदवण्यात आलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रामध्ये नव्या 6 जिल्ह्यांनाही रेड झोन घोषित करण्यात आलंय आणि या जिल्ह्यांमधील कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याचं दिसतंय। नंदुरबार, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमध्ये 15 एप्रिलपर्यंत एकही कोरोनाचा रुग्ण नव्हता, मात्र 15 एप्रिलनंतर या ठिकाणी रुग्ण सापडल्यानंतर काही जिल्ह्यांमध्ये संसर्ग वाढत असल्याचं कोरोना रुग्णांच्या वाढत्या आकडेवारीवरून स्पष्ट होतंय। त्यामुळे महाराष्ट्र सरकार समोरील आव्हानंही वाढली आहेत। तर नेमकी काय रेड झोन वाढवण्यामागची कारणं आहेत त्यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून। पहिलं कारण म्हणजे सोशल डिस्टन्सिंगचं पालन न केल्यामुळे संसर्ग वाढलेला आहे। दुसरं म्हणजे बाजारामध्ये गर्दी करून संसर्गाला आमंत्रण दिलं गेलंय। त्याशिवाय संशयित रुग्णांच्या निष्काळजीपणामुळे सुद्धा तिकडचा आकडा वाढलेला आहे आणि त्यामुळे हे जिल्हे रेड झोनमध्ये आले। त्याचबरोबर लॉकडाऊनचे नियम न पाळल्याचा परिणाम इथं पाहायला मिळतोय। मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते आहे। महाराष्ट्रामध्ये कोरोनाचे सर्वाधिक रुग्ण मुंबईत आहेत आणि रोज मुंबईमध्ये वाढणाऱ्या रुग्णांची संख्या ही काळजी करायला लावणारी आहे। चिंता वाढवणारी बातमी सध्या समोर आली आहे। मे महिन्याअखेर मुंबईमध्ये 1000 रुग्ण वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय। बीएमसीमधील वरिष्ठ अधिकारी मनीषा मैसकर यांनी हा अंदाज वर्तवलेला आहे। मे महिन्याच्या शेवटी रुग्णसंख्या 70,000वर जाण्याचा अंदाज त्यांनी वर्तवलाय। धक्कादायक बाब म्हणजे मे महिन्याच्या अखेरपर्यंत मुंबईतील कोरोना रुग्णांची संख्या तब्बल 70,000 पर्यंत जाईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय। मे महिन्याच्या 3र्या आठवड्यात मुंबईत कोरोना रुग्णांची संख्या 70,000वर पोहोचण्याचा धक्कादायक अंदाजही वर्तवण्यात आलाय। मुंबई महापालिकेच्या कोरोना टास्क फोर्सच्या IAS अधिकारी मनीषा मैसकर यांच्या फेसबुक पोस्टद्वारे ही माहिती मिळतीये। लॉकडाऊन असूनही कोरोना रुग्णांची संख्या दिवसागणिक वाढत असल्याचं चित्र आहे आणि सध्या मुंबईत 7 दिवसांनी रुग्णांची संख्या दुप्पट होतीये। 17 एप्रिलला 2,120 असणारी रुग्णसंख्या आठवड्याभरानंतर म्हणजेच 23 एप्रिल रोजी 4,232वर पोहोचली आणि रुग्णसंख्या दुप्पट होण्याचा कालावधी 7 दिवसांऐवजी तो 8, 9 किंवा 10 दिवसांवर येण्यासाठी मुंबई महापालिका प्रयत्नशील असल्याचंही मनीषा मैसकर यांनी सांगितलंय। तसंच रुग्णसंख्या दुप्पट होण्याचा हा कालावधी कमी होऊन 4 किंवा 5 दिवसांवर होऊ नये याबाबतही काळजी घेत जात असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय।